श्री रामनाथ प्रसन्न श्री रामनाथ देवाच्या चरणी लीन होऊन रंगदेवतेस आणि श्री सातेरी देवीस नमन करून उपस्थित सुजाण रसिकांना मानाचा मुद्रा करून श्री घरवाई पुरुषी देवाच्या अष्टबंधन आणि लिंग प्रतिष्ठापनानिमित्त श्री जय भारत नवनाट्य मंडळ वांगड माजाळी सहर्ष सादर करीत आहोत. श्री विकास देसाई यांच्या हस्तलेखणीतून उतरलेलं 3 अंकी मराठी नाटक भूक मायेची. भूक मायेची या नाटपुष्पात भाग घेणारे भाग्यवंत कलाकार दादा संतोष पवार, रवी विठोबा पवार, गुलाबराव साईश पवार, अरुण प्रकाश पवार, धनराज ब्रिजेश पवार, नाना विनायक राणे, श्याम प्रशांत पवार, सावित्री निवेदिता पुणेकर, कोमल ममता जाधव. या नाटकाचा प्रयोग 9 फेब्रुवारी 2023 रोजी रात्र 10 वाजता वांगड माजाळी येथे सादर होणार आहे.